चॅनलवर 101 बायकर्स. आज आहे 10 सप्टेंबर आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आज आपल्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत. तर सगळेजण मिळून चाललो आहे गणपतीची मूर्ती आणायला. आमच्या घरापासून एक 6-7 किलोमीटरवर वाल्लेकरवाडीला चाललो आहे. तिथं आपल्या मित्राचा एक स्टॉल आहे दिनेशचा, गणेश गणपती स्टॉल म्हणून. तर गणपती तर अगोदरच बुक केलेला आहे. आता फक्त जाऊन गणपती आपल्या घरी आणायचा आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करून त्याला बसवायचं आहे. तर आपल्या घरी दरवर्षी गणपती असतात 10 दिवसाचा. तर बघूयात आता तिथं जाऊन. तिथं अजूनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. जर कोणाला विकत घ्यायच्या असतील तर. खूप दिवसापासून सुरू असलेली आपली गणपतीच्या आगमनाची तयारी आता शेवटच्या घटकेवर येत आहे. खूप दिवस झाला आपण तयारी करत होतो की गणपती आणायचे, गणपती येणार, असेच वारंवार चर्चा सुरू होती. फायनली तो दिवस आला आहे, तो ज्या दिवशी आपण आता गणपतीला घ्यायला चाललो. आणि आता थोड्याच वेळात आपला जो दिनेश दादांचा गणपतीचं स्टॉल आहे तिथे आपण पोहोचतो आहे. तर थोड्याच वेळात आपली जी गणपती आणायची जी आपली प्रतीक्षा होती ती आता संपणार आहे. आणि आता आपला ऋषिकेश दादा म्हणतो लवकर चल बाबा, गणपती आला जवळ चालू आहे, पोहोचतो लगेच 2 मिनिटावर आहे. आता आपण जवळपास पोहोचलेलो आहे. हे चालू. तर आता आपण दिनेश दादाच्या स्टॉलच्या इथे पोहोचलेलो आहे. सध्या दादा गाडी पार्किंग करत आहेत आणि तिथं पोहोचल्यानंतर तुम्हाला जिथे आणखी जे काही मूर्त्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. अरे बापरे, लोक खूप आले आहेत आणि त्यांनी सर्व आय थिंक मूर्त्या घेतलेल्या आहेत. आणि हा आहे आपला दादांचा गणेश गणपती स्टॉल. तो आपला आहे माहिती आहे. आपण वेगळ्या बॉडी कलरमध्ये काढा. तर हे आपले आहेत दिनेश दादा, त्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती स्टॉल लागलेला आहे. तर दिनेश दादा आपल्याला माहिती सांगतील आपल्याकडे कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत आणि त्या कोणत्या रेंज आहेत त्या मूर्त्यांची सर्व माहिती सांगतील. आमच्या इथे सगळ्या पेनचे गणपती आहेत आणि 9 इंचपासनं ते अर्धा फूट, 1 फूट, 1.5 फूट सगळे अवेलेबल आहे. दगडोबाव चौक इथे दरवर्षी आमचा स्टॉल असतो. तर तुम्ही या नक्की दरवर्षी. तुम्हाला आपला जो चॅनल आहे 101 बायकर, जर त्यांचं नाव सांगितलं तर तुम्हाला 100% डिस्काउंट भेटेल आमच्याकडे. ओके, धन्यवाद.
आता आपला गणपती आपण घेतलेला आहे आणि दिनेशदादाच्या स्टॉलवर निघालो आहे. तर भेटूया आपण आता घरी पोचल्यावरती. सर्वांच्याच घरी गणपतीच्या आगमनाची आतुरता चालू झालेली आहे. सर्वजण लगबगीने आपापले गणपती घरी घेऊन जात आहेत. तर आपण पाहू शकतो की गणपती स्टॉलसमोर खूप गर्दी झालेली आहे आणि आता गाड्या लावायला सुद्धा इथं जागा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्टॉलवरती आपल्याला खूप भरपूर लोक पाहायला भेटतात. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर अशा प्रकारे आपण आता घरी पोहोचलो आहे. या का घ्या. फायनली आता आपण आपल्या बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आपण या ठिकाणी करणार आहोत. ओम नारायण नमः. ओम नारायण ओम माधवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. इष्टदेवताभ्यो नमः. इष्टदेवताय नमः. कुलदेवताभ्यो नमः. कुलदेवताय नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताय नमः. नंतर हातात अक्षता घेऊन श्रीगणेशाचे मनात स्मरण करावे. हातात अक्षता घे. अक्षयेनां यजमान अहम अस्माकं सकल कुटुंबानां सहपरिवाराणां समस्ताशुभफलप्राप्त्यर्थं प्रतिवार्षिके विहितपार्थाय सिद्धिविनायके देवताप्रीत्यर्थं यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये प्राणप्रतिष्ठापनपूर्वक ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजन अहम करिष्ये. त्याला हळदी कुंकू व्हायचं आणि फुलांनी हळदी कुंकू साक्षता सगळं व्हायचं त्याला. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधरा. गणेश्वराय नमः पायावर. विघ्नराजाय नमः गुडघ्यावर. आखुवाहनाय नमः मांड्यावर. शेरंबाय नमः कमरेवर. लंबोदराय नमः पोटावर. गौरी सुताय नमः छातीवर. गणनायकाय नमः हृदयावर. गजकर्णकाय नमः कंठावर. स्कंदाग्रजाय नमः खांद्यावर. पाशहर्ताय नमः मुखावर. विघ्नहर्ते नमः कपाळावर. सर्वेश्वराय नमः मस्तकावर. गणाधीपाय नमः सर्वांग पूजनार्थी. सर्वांग ओम यज्ञेन यज्ञमयं देवा स्थानि धर्माणि प्रथमानि आसन्. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. ब्रह्मा मात्रे मातृगण अस्मृता कुक्षते सगळा सप्तसुंदरा ऋग्वेद सामवेद त्रयोद अंजिच सैलकर्कले शिशुद समाजगता मात्र गायत्री सावित्री शांती जय पुस्तके तथा अयंत देव पूजा सदृश जय देव जय देव जय मंगल
पूर्ती श्रीमंगल पूर्ती धर्म मात्रे मान गणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. आत्ता आलोय चापेकर चौक चिंचवडगावमध्ये. आता आपण घेणार आहे प्रवीण यांच्या घरचा बाप्पा, जो की दर सालाप्रमाणे यावर्षीसुद्धा चांदीमध्ये तर पियन गाडगीळ म्हणून ज्वेलर्स आहेत त्यांच्याकडनं अगोदरच खरेदी करून ठेवलेलं आहे. फक्त आता डिलिव्हरी घ्यायला जायचं आहे आणि त्यानंतर आपण जाणार आहे प्रवीणच्या घरी त्याची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा करण्यासाठी. हॅलो, आत्ताच पोचले पुन्हा पियन गाडगीळ या ज्वेलर्समध्ये आणि आता घेऊयात प्रवीणचा गणपती बाप्पा. तर आता चालू आहे शॉपच्या बाहेर. तुम्ही शॉप माझ्या मागं बघू शकता. तिथूनच गणपती घेतलेला आहे चांदीचा आणि आतमध्ये सिक्युरिटी त्यांच्या सगळे दागिने ते आहेत, त्यामुळे आतमध्ये रेकॉर्डिंग केलेलं नाही मी. आणि आता इथून पुढे निघणारे आम्ही घरी पूजा करण्यासाठी. तर थोडंसं दाखवतो मी कशा प्रकारे घेतलं. तर हा चांदीचा गणपती आपण घेतलेला आहे. तर आता निघूयात. थोडासा पाऊस आहे म्हणून थोडं पुलाखाली थांबलेलं आहे आणि 5 मिनटं वाट बघून पाऊस कमी होण्याची वाट बघून निघू. श्रीमन महागणाधिपती नमः देवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः सानदेवताभ्यो नमः वासुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वे ब्राह्मणेभ्यो नमः भक्ततुंड महाकाय सूर्यकोटि समर्पण निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सदा एकदन्तं शुभकरं ज्योतिर्गं चतुर्भुजं पाशवंशदेवं ओम सिद्धिविनायक नमः ध्यायामि परत पंचम ओम पयोददादि देवस्थान प्रतिगृहीतां श्री सत्यनारायण नमः ओम गणपती देवताभ्यो नमः पंचामृत स्नानी समर्पयामि परत 3 प्रयास ओम गंगा सरस्वती देवता ओम मैत्रेता शांति पुरुषोत्तम सिद्धि विनायक नमः स्थानीम समर्पयामि सिद्धि विनायक नमः स्नानं समर्पयामि शुद्धजल सकल पूजनार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि ओम धूपं दीपं नैवेद्यं समर्पयामि ओम पंचम प्राणाय स्वापनाय स्वाविनाय सुमनाय स्वाब्रह्मणे स्वाहा ओम सर्वक्षरं समर्पयामि मोक्षवासतिकुभं समर्पयामि सुवर्णक्षरां समर्पयामि सिद्धि विनायक महामंत्र पुष्पं समर्पयामि. त्याचं फुल बाजू काढून घेऊ. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि केवलं कर्तासि त्वमेव केवलं महतासि त्वमेव केवलं महतासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यवृत्तिमस्मि सत्यमस्मि अवतरमावतरमावतरम् अवनश्चावपश्चात्तदावतरदावतरदाव दक्षिणाताव अवधरात सर्वतमं पाहि वायि समन्तात् त्वं मयचिन्मयः त्वं मममय त्वं सच्चिदानन्दरूपी त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयसि सर्वं जगति तत्त्वं जायते सर्वं जगति तत्तस्य सर्वं जगति तैलमिषति सर्वं जगति त्वं भूमिरापणं त्वं सजायते ओम त्वं गुणत्रयातीता ओम ध्येयत्रयातीता ओम कालत्रयातीता त्वं मूलाधारितं त्वं शक्तित्रयात्मा ओम नित्यम् ओम त्वं ब्रह्मासमविष्णु समाग्नि समवायु संसर्गपुस्तुं चन्द्रमास्तं भूर्भुवः स्वरमेव ओम गणाधितं पूर्वचन्द्रमादितं ओम अनुश्रास प्रतलमान्धेरोत्सदनं तारिणं सज्जनजयवदनमनसुरमं गकारपूर्वरूपम् आकारं मध्यरूपम् अनुशाच पश्चान्तरूपं बिन्दुतरूपं नादसन्धानसहितं सैषागणस्य विद्याः गणतऋषि श्रीनिश्चितगायते चन्द्रं गणपतिदेवताम् ओम गणपते नमः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशवंशधारिणं रदञ्च वर्धञ्च मुखवशधरधजनं रक्तलम्बोरुच शुभकनकमोक्षवासनं रक्तवन्दनं रक्तपुष्पित शुभजं भक्तानुकम्पितदेव जगत्कारणमाच्युतम् आविर्भूतं सुरशानं प्रकृति पुरुषोत्तम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् नमो नमो वृतपतये नमो गणपते नमः प्रमतपतये नमस्ते अस्तुलम्बोरुच एकदन्ताय विघ्नेश्वराय शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. नैवेद्यं गृहदेवता भक्तिशरद्रकुरमय श्रीत देवदेव परित्रापरागतितं श्री सिद्धिविनायक नमः नैवेद्यं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची गंडी जळके माळ मुक्ता फळाची जय देव दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव परादूत गौरी गुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जरीत मुकुट शोभतो बरा रुंजुंदीन पुरे चरणी गागरिया जय देव दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाय सदना संकष्टी पावावे निर्वाजी रक्षावे स्वरूप जय देव
दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामनापूर्ती जय देव जय